होय भैया कुठं जायचं आता तू चालला काय हा नाही मध्ये जाणार आहे हा अरे नाही ते तिकडे जालन्याला तू जात नाही जालन्याला हा होती का तो भाऊ तिकडे बीडला गेला का आम्हाला मग इथेच आता जालन्याला हा ते बीडला आहे तो मावशीच बरोबर ना मावस भाऊ तो तो एक भाऊ इथं आहे ना ते याच्या कपडे दुकानात निघला का तुमचं काय ते चालू आहे माहिती हा हा का मस्त आहे हे तुम्ही स्वतः चालू केलं का भारी लईच गप्पा आणल्या सर समजा फ्री माणूस आहे सर सर जेवढा माय